रुको रुको, पुलिस इधर ही आएगा। थाने में जब आया और लायसन नाही तुम्हारे पास देव करून काय काय करा तर आम्ही हांगा फोंडा हांगा आसा बँक ऑफ इंडिया कडेन, तर हांगा एक आमकां गाडी मेळिल्ली आसा मायग्रंट्स जे बेडशिटां विकता ती, तुमी पळोवपाक शकता एमपीची गाडी। आनी आमी तेंचे कडेन डॉक्युमेंट मागले, तर तेंचे कडेन बेडशीट विकतना अशें कळ्ळां की तेंचे कडेन मेन म्हटल्यार लायसन ना, विदावट लायसन ते गोंया भितर येयल्ले आनी कसा पात्रांव सायबा गेट पास करून येयला खंय तांकां कोणी अडोंक ना खंय फुडें जाता 2 गाडी आसा तेंच्यो विदावट लायसन ते डॉक्युमेंट घाल दिना तो डॉक्युमेंट काय ना तेंच्या कडेन रुको रुको मैं आएगा चल रे गाड़ी दे चल गाड़ी दे आणि सकल सकल का पेट्रोल पंप ऑपोजिट पेट्रोल पंपाच्या ऑपोजिट गाड्यान बस तर तुम्ही पहिला आता मी असा फोंडा बँक ऑफ इंडियाच्या ऑपोजिट आणि तशी ती आणि फुडें गाडी कसा पेट्रोल पंपाच्या ऑपोजिट, जाल्यार दोन्ही कडेन तेंचे कडेन डॉक्युमेंट काय ना गाडयेचे, लायसन जाल्यार काय ना, लायसन आसतना कशे भितर येयले गोंयांत। गव्हर्मेंट काय बॉर्डरीचेर एक सुद्दां हें करना, चेकिंग करिना, तांकां हेचे गव्हर्मेंट रिस्पॉन्सिबल आहा। फाल्यां काही क्रायम जाता तेन्ना काय ना, पुलीस येयल्ले आसा, पुलीस तांकां पुलीस स्टेशनाक घेवन वयता, दोन्ही गाडयो हे केल्ल्यो आसा, सीज केल्ल्यो आहा। चल चल निकाल गाड़ी निकाल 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 नंबर एक निकाल पुलिस स्टेशन हा यांका घेऊन वयता तुम्हाला माझ्याकडे फोन आहे पोलीस स्टेशन घेऊन वयता हा पाठवड काढूचा अकेले काय ना अनेक असं गाडी होतो मी चाललंय डाऊट येईल म्हणून पोलीस पावले ना ए, दुसरी गाडी पुढे आणून काढली पुढ्यात असली तो येतोय आम्याकडे त्या पेट्रोल वो साइड में पेट्रोल पंप ऑपोजिट आणली राह मत करा ए वो दूसरी गाड़ी किधर है तुम्हारी दूसरी गाड़ी किधर है दूसरी गाड़ी किधर है तुम्हारा भाई किधर है बुलाएंगे फोन लगा हाँ हेलो सर आप येता का इधर आहे दुसरी गाडी बरं बरं आम्ही त्या पोलीस स्टेशनवर घेण्यात आहे का बरं निकाल दे गाड़ी निकाल ओए किधर जा रहा तू किधर जा रहा है थाने में इधर से जाने को मिलता है हाँ असं असं ना पुलिस आला का पुढे ठाण्यात जाईल ए गाडी कोण आहे ओय गाडी कोण आहे असं आहे पोय पोय कसं काढतात आता अरे लायसन नसतं पावले पोय पोलीस स्टेशन स्टेशनवर वयता पोलीस स्टेशनार लायसन नसतं हांगा फाल्यां